नमस्ते सर्वांना, कसे आहात तुम्ही? तर आता तुम्ही माझ्याकडे तर बघणार नाही, कारण तुम्ही सर्व पाठीत बघत असाल की पाठी सर्व कोण उभे आहेत. तर आपण इकडे आता काय करणार आहोत? हां, मग त्याच्यात आपण काय काय करून दाखवणार आहे? फुगड्या घालणार आहोत. सर्व महिलांसाठी छोटे फनी गेम्स ठेवले आहेत आणि उखाणी तर घेणारच, सर्व एवढ्या सजल्यात म्हटल्यावरती. ओके. आणि छोटासा नाश्ता आहे, फनी गेम्स सुद्धा आहे. फनी गेम्स सुद्धा आता आणि डान्स. तर आता बघा, मी त्यांना सांगितलं आहे की प्रत्येकाने एक एक यायचं आणि प्रत्येकाने आपापलं नाव सांगायचं. तर आता ते आपलं नाव सांगतील आणि ते रेडी किती झाले ते तुम्ही बघू शकता. आता रुपाली, संगीता, पूजा, श्रद्धा, हाय सलोनी, हाय तेजस्वी मयेकर, स्वरा पाटील, वेदांशी, आदिती, रानिका, सारा, समिधा, नूतन, सिद्धी, सर्वेशा, प्रणिता. अरे वा. तर चला, तुम्ही सर्वात पहिला तुमचा प्रोग्राम चालू करा. 4-5 इकडे जज बसवलेत का? असे असे गोल व्हा, या इकडे तुम्ही. असे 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 चला, रेडी? हां, म्हणा. बटाट्याची भाजी आमली कशी, आमली कशी, माझी मैत्रीण दामली कशी, दामली कशी. अरे वा. कोण येते येत आहे? ते आवाज कसा काढला तुम्ही? आवाज काढा. रेडी? मी म्हणते ते. हां, करा. ते ना, सासूने दिली सोन्याची बांगडी, सोन्याची बांगडी, माझी पहिली फुगडी, पहिली फुगडी. तरी ते काय चौघांची? शॉर्ट म्हणते ना त्याला. हां, चला. म्हणू, आमची फुगडी गिरकेदार गिरकेदार, सगळ्यांना आवडते फारच फार. हे पडली. नाव कोण घेणार आहे ते जरा पुढे या ना. जे नाव घेणारे सर्वांनी पुढे आहे. कोण कोण घेणार आहे यांच्या बाजूला उभे राहा. हां, मग तिघच घेणार आहेत. मी या इकडे या. चार जणांनी असे, 4 जणांनी इकडे. तू पण घेणार आहेस नाव? तू सेंटरला राहा. हां, आता बाकी जे नाही घेणार आहेत त्यांनी गोल उभे राहायच्या. केळीच्या पानावर पाय कसं देऊ, लग्न नाही झालं तर नाव कसं घेऊ. मग त्यांना आवाज आला. अंबाबाईच्या दरबारात हळदीकुंकूच्या राशी, राजेंद्रांचे नाव घेते मंगळागौरीच्या दिवशी. मंगलसूत्रामध्ये 2 वाट्यांचं डोरलं, जितेंद्ररावांचं नाव घेते हृदयात कोरलं. अरे वा. सौभाग्यवतीचे अलंकार म्हणजे काचेचे चुडे, विजयरावांचं नाव घेते गणपती पुढे. फुलां भरली परडी, फळां भरले ताट, रवींद्र यांचं नाव घेते मंगळागौरीचा थाट. सासर आहे छान, सासू आहे हौशी, निरंजनरावांचं नाव घेते मंगळागौरीच्या दिवशी. मंगळसूत्राच्या 2 वाट्या, सौभाग्याची खून, चिंचपेटीचे मोती दिसतात छान उठून, चंद्रासारख्या मुकड्याला चंद्रहार शोभतो, चंद्रकोर माझ्या कपाळी चमकतो, कुडी कुंकू कुड्या बुगड्या कानात, मोत्याची नथ चांगलीच तोऱ्यात, पैंजण पायी मासोळ्या, पैंजण पायी मासोळ्या, कमरेला कोचला छल्ला, सोन्याची अंगठी अनामिकेवर, केसांच्या खोप्यामध्ये सुवर्ण फुले, हास्याने माझे रूपच खुले, केसापासून पायापर्यंत अलंकाराने सजले, मंगळागौरी दिवशी मी अशीच नटले. या शृंगाराला अर्थ येतो मयुरेशरावांच्या नजरेने, तेच खरा दागिना सांगते मी अभिमानाने. अरे वा. यमुनेच्या काठी कृष्ण वाजवतो बासरी, सुलक्षणरावांचे नाव घेते मंगळागौरीच्या दिवशी.
हिमालयाच्या पर्वतात बर्फाच्या राशी संतोषरावांचं नाव घेते मंगळागौरीच्या दिवशी. सासू सासरे आहेत प्रेमळ, दीर नंदा आहेत हौशी आणि संदेशरावांचं नाव घेते मंगळागौरीच्या दिवशी. आता ते स्टँडिंग फुगड्या ते सर्व घालू शकतात ना. प्रत्येकाने जोडी बनवा, प्रत्येकाने करा, सर्वांनी करा. लाईनीतून राहा, लाईनीतून जरा जरा तिकडे जावा, अजून तिकडे जावा. 1 2 3 4 5 6 7 इकडे कोण करते? तुम्ही जरा तिकडे जराशी तिकडे राहा, सर्वांकडे कॅमेरा. बघा आता सर्वांनी अरेंज केलंय. आता गाणं प्ले करतो हा. चला रेडी 3 2 1. वाज वाज वाज. आता असेच हात पकडून असे लाईनीत राहा ना. ज्याने हात पकडे ज्याचाच हात पकडा. म्हणजे बघा असं असं हे असे समोर समोर लाईनीत. जरा हाईट वाईज उभे राहू, छोटे जरा पुढे. पुढे या दोघांनी, या दोघांनी पुढे. आता प्रत्येकाने, आता मी इकडे फोटो काढणार आहे ना, प्रत्येकाने फक्त असं बघायचं. पाठच्यांचा पण फेस दिसला पाहिजे. ठीक आहे. माझ्यात एक फोटो क्लिक करायचा. तसेच हवा. काळजी बरोबर करतायत ना तुम्ही. तो गज्जाचे आहे ना इकडे. आता मी इकडे पाणी प्यायला आलो होतो आणि आता ते परत एक वेगळ्या प्रकारची आपल्याला फुगडी घालून दाखवणार आहे. तर लेडीज सर्व रेडी आहेत, पण त्यांना जरा गाईड करतो, जरासा गोल करायला. सर्वांनी हात पकडून राहा, म्हणजे ग्रुप माहिती पडेल. नाही तर उभे राहा, पहिले उभे राहा, हात जोडा, उभे राहा. ठीक आहे. आता गाणं स्टार्ट झाल्यावर स्टार्ट करा. ते राहिल्याशिवाय आपल्याला समजणारच नाही, होणारच नाही ते. राहा जरा, राहा. ठीक आहे. रेडी आहे तुम्ही? काय करायचं फक्त एक्सप्लेन करा फक्त एकदा. तर तुम्ही तुमच्या दोघा ग्रुपनी करा. इकडे बघा काय करायचं. ठीक आहे. रेडी रेडी बोलले रेडी 3 2 1 स्टार्ट.
आता तुम्ही काय करून दाखवणार आहे?
कृपया खुर्चीवर बसून घ्यावं. उपस्थित असलेल्या महिलांनी आय गेस तुम्हाला आजचं फंक्शन आवडलाच असेल. आज एकदम मस्त आणि छान डान्स केला ना. होय. प्रत्येक जण एकदम चांगले नटले होते आणि डान्स पण फुगड्या पण फुगड्या पण एकदम छान घातल्या आणि वेगवेगळे गेम्स सुद्धा आपण पाहिले ना. मस्त एकदम छान वाटलं. छान वाटला. नवीन ग्रुप आहे आमच्या वाडीचा पहिलाच. हा न्यू ग्रुप आहे आणि त्यांनी एकदम छान प्रकारे त्यांनीच आम्हाला म्हणजे मी जात होतो तिकडून आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही या म्हणून तर मी तिकडे शूट केलं. तर तुम्हाला कसं वाटलं मला नक्की सांगा. छान. टाटा बाय बाय.